शिवसेना उबाटा पक्षात राजन तेलींनी प्रवेश केल्यानंतर दोडामार्ग उबाटा शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय। सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत। महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली यांचं तिकीट निश्चित झालं असून विजय महाविकास आघाडीचाच होणार असं उबाटा तालुका प्रमुख संजय गवस यांनी व्यक्त केलं आहे। या ठिकाणी राजन तेली यांनी शिवसेना उबाटा प्रवेश केल्यानंतर दोडामार्ग तालुक्यातील शिवसैनिकांमध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि यामुळे शिवसैनिक जोमाने काम करण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत। येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं निश्चित झालेलं आहे आणि संपूर्ण दोडामार्ग तालुक्यात एकंदर बघितलं तर शहरापासून गावापर्यंत शिवसैनिक आता कामाला लागलेले आहेत। राजन तेली साहेब हे अनेक पहिले सुरुवाती पूर्वसमीचे हे शिवसैनिकच आहेत आणि त्यांनी 2005 नंतर जी शिवसेना सोडल्यानंतर पुन्हा एकदा 19 वर्षानंतर शिवसेनेत प्रवेश केला आहे। म्हणजे जवळपास त्यांना शिवसैनिकांचे काय समस्या असतील, शिवसैनिक कशा पद्धतीने काम करत आहे याच्यात पूर्णपणे त्यांना ज्ञात आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की काम करण्याची जी त्यांच्यामध्ये धडाडी आहे, लोकांमध्ये जाण्याची त्यांची एक लोकसंपर्क आहे, या सर्वांची जमेची बाजू बघितल्यानंतर आपल्याला तेली साहेब हे त्या पद्धतीने लोकांना अपेक्षित असं काम करेल एवढी अशी आम्हाला आशा आहे। बघितलं तर शिवसेना ही नेहमी समाजात एक मोठं काम करणारी संघटना आहे। मग कधी सत्ता असो किंवा सत्ता असो, या त्यांना काय देणं सत्तेची सत्ता नसताना सो समाजात किंवा लोकांचं काम करण्याची एक मोठी भरारी हे शिवसैनिक येत असतात आणि ती 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे करत असतात। मग संघटनेत मग उद्धवजी ठाकरे यांनी घेतलेला निर्णय हा आदेश असतो आणि आदेशाचा पालन करून शिवसैनिक हे काम करत असतात। राजन तेली साहेबांनी जेव्हा प्रवेश केला त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जमा झाले आणि एक नवीन चैतन्य निर्माण करण्याच्या उद्देशाने काल लोक मोठ्या प्रमाणात जमा झाले होते। त्यानंतरही आता ज्यावेळी प्रचाराची सुरुवात होईल त्यावेळी शिवसैनिक हे जोमाने उतरतील आणि त्या पद्धतीने दोडामार्ग तालुक्यात ही शिवसेना आजही एक नंबरला आहे आणि उद्धव साहेब आणि बाळासाहेबांचे विचार मानणारी लोक ही तळागाळात पोचलेली आहेत। राजन तेली हे प्रगल्भ नेतृत्व आहे आणि यापूर्वी राजन तेली आणि दोडामार्ग शहराचा जुना संबंध आहे। त्यांनी बऱ्याच वेळा इथल्या लोकांची कामं केलेली आहेत, स्थानिक समस्या सोडवण्यासाठी पण त्यांनी धडपड घेतलेली आहे आणि त्यामुळे या सर्व पूर्णता म्हणजे मतदारसंघात शहराचा त्यांना अभ्यास आहे आणि त्यामुळे या समस्या सोडवताना निश्चितच कार्यकर्त्यामध्ये हुरूप येत आहे। कारण राजन तेली सारखा एक सामाजिक कार्यकर्ता जो कुठलंही काम जे सोपवल्यानंतर लीलया करतो अशी त्यांची ख्याती आहे। जिल्ह्यात बघितलं तर तत्कालीन त्यावेळेपासून शिवसेनेत काम करत असताना राजन तेली आणि परशुराम उपरकर ही दोन्ही माणसं संघटनेसाठी जीव तोडून काम करायची आणि दोन्ही माणसं ही संघटनेसाठी पूर्ण वेळ देऊन लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कायम कार्यरत राहायचे। त्यामुळे राजन तेली निश्चितच एक चांगल्या वातावरणाचा फायदा मिळेल राजन तेलींना आणि त्यामुळे शहर संपूर्णतः राजन तेलींच्या पाठीशी राहील। गेली 15 वर्ष ते या मतदारसंघाचे आमदार आहेत। 15 वर्षांमध्ये अशी अनेक विकास कामं झाली असेल, पण एखादं असं विकास काम जेणेकरून जनतेच्या डोळ्यासमोर येईल किंवा जनतेला वाटेल हवा वाटेल असा विकास काम किंवा एखादं रोजगार निर्मितीचं साधन जर दीपक केसरकरने केलं असेल तर त्याने ते जाहीर करावं। अन्यथा विकास कामं ही सातत्याने होत असतात। म्हणजे सरकार कोणाचं असू दे, सरकार रस्ते, पूल, वीज ह्यासारख्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचं काम हे सरकारचं असतं, स्थानिक नेतृत्वाचं असतं। परंतु दीपकभाईंनी आता जी भूमिपूजने केलेली आहे ती गेली 5 वर्ष ते शिवसेनेमध्ये होते, नंतर उबाटामध्ये आपल्या शिंदे ह्याच्यात गेले। शिंदे सेनेत गेल्यानंतरही शिक्षण मंत्रीसारखं एक मोठं पद त्यांना मिळालं, म्हणजे कॅबिनेट दर्जाचं पद मिळालं। लोकांना अपेक्षा होती की काहीतरी रोजगार निर्मितीचे या ठिकाणी उद्योगधंदे आणतील। आपल्याला माहीत आहे अनेक ठिकाणी अशा घोषणा केल्यात, आढळ MIDCत मोठमोठे उद्योग आणणार, औषध निर्मितीचे उद्योग आणणार आणि कुठले उद्योग आणणार अशा प्रकारची चर्चा झाली। परंतु लोकांना जी अपेक्षा होती दीपक भाईकडून ती अपेक्षा पूर्णपणे फोल झालेली आहे।
या ठिकाणी आपल्याला माहीत आहे तिळाई प्रकल्पासारख्या प्रकल्पामध्ये ॲमेझॉन पार्क आणण्याची एक मोठी घोषणा केली होती. जवळपास लाखो रोजगार निर्मितीचं जाळं निर्माण करण्याचं असं एक त्यांनी आश्वासन दिलं होतं. हे फॉल झालेलं आहे. त्यानंतर माटणे, पिकुळे, उसप या गावाची तिळाई प्रकल्पाचं पाणी 5 दशकोशीमध्ये पाणी आणण्याचं एक मोठं स्वप्न त्यांचं होतं. गेली 15 वर्ष ते लोकांच्या भावनेशी खेळतात असं वाटतं की ते पाणी आणणार. पण आज त्यांचं शेवटचं टर्म संपत आला या आमदारकीचा, तरीही ते पाणी काय लोकांना भेटलं नाही. एकंदर बघितल्यानंतर निवडणुका जाहीर झाल्यानंतर असं वाटायला लागलं की भूमिपूजन केल्यानंतर लगेच काम सुरू होईल. काही ठिकाणी जे भूमिपूजन काल आचारसंहिता लागायच्या अगोदर भूमिपूजन झाली. त्या भूमिपूजनाच्या वेळी ते डिपार्टमेंटचे जे अधिकारी असतात ते डिपार्टमेंटचे अधिकारी त्या ठिकाणी उपलब्ध होणं आवश्यक असतं, पण कुठेही ते अधिकारी कुठे दिसले नाहीत. बांधकाम विभागाची कामं असू दे, पंतप्रधान ग्रामसडक योजनेची कामं असू दे, त्या ठिकाणी अधिकारीच नव्हते. म्हणून यांनी फक्त लोकांच्या डोळ्यामध्ये धूप फेकण्याचं एक काम केलेलं आहे. जनता याला बळी पडणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये गेल्या 15 वर्षाचा दीपक केसरकरांनी जे लोकांची दिशाभूल केली त्याचा हिशोब घेतल्याशिवाय लोक स्वस्थ बसणार नाही. राजन तेली साहेबांच्या प्रवेशाने येथील दोडामार्ग येथील युवा वर्ग अतिशय चैतन्याचं वातावरण युवा वर्गामध्ये झालेलं आहे. कारण मागील जे आपले आमदार आहेत इथले 15 वर्ष त्यांनी येथील युवकांना नोकरीचं आमिष दाखवून आढळीसारखा MIDCतलं जे प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट करतो, तिथे कंपन्या आणतो अशी आश्वासने देऊन युवकांना भूलथापा मारलेल्या आहेत. आमचा तिलारीतला अम्युजमेंट पार्कचा प्रकल्प लाखो नोकऱ्या आपण तिथे देतो असं सांगून युवकांना त्यांनी आमिषच दाखवून त्यांना नुसतं याच्यावरच ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आजचा युवक राजन तेली साहेबांकडून त्यांना अपेक्षा आहेत की राजन तेली साहेब नक्कीच ही जी आश्वासने दीपक केसरकरांनी दिलेली आहे ती आश्वासने राजन तेली साहेब नक्कीच पूर्ण करतील यावर आमच्या या युवा वर्गाचा विश्वास आहे. एकंदर बघितल्यानंतर शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये जवळजवळ 40 ते 45 हजारची मतं ही शिवसेना आपल्या बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे साहेबांना मानणारी मतं आहेत. गेल्या निवडणुकीमध्ये आपला या ठिकाणी निसटता पराभव झाला लोकसभेला, परंतु राजन तेली साहेबांना मानणारी जी लोकं आहेत आणि आपली शिवसेनेची मतं या सगळ्यांची गोळाबेरीज केली तर जवळपास राजन तेली मोठ्या मताधिक्याने निवडून येतील एवढी आम्हाला अपेक्षा आहे. या संदर्भात अजून काय आमचे यांच्याशी विचार विनिमय झाला. आम्ही शिवसेना म्हणून आज काम करतो आणि शिवसेनेच्या माध्यमातूनच आम्ही राजन तेलीच्या संपर्कात आहोत. बाकीच काय विषय असेल तो निवडणुका आल्यानंतर काय तर विषय समजेल. असा महाविकास आघाडीचा विषय आहे. अर्चना गाडे या वरिष्ठ पातळीवर आमचे उद्धवसाहेब ठाकरे किंवा शरद पवार यांचा जो निर्णय होईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल. सध्या तरी आम्ही शिवसेना म्हणून आम्ही या ठिकाणी तेली साहेबांचं काम करायला सुरुवात केलेली आहे. जो निर्णय होईल, आदेश होईल, त्या आदेशाची आम्ही बांधील आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.